नमस्कार, प्रारुची रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण झणझणीत अख्खा मसूर कसा बनवायचा ते पाहणार आहोत। चला तर मग आपण रेसिपी करण्यास सुरुवात करूया। त्यासाठी लागणारे साहित्य: एक बाउल मी अख्खा मसूर घेतलेला आहे, स्वच्छ धुवून 2 तासापूर्वी पाण्यात भिजवण्यासाठी ठेवलेला आहे। 4 मीडियम साइजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत। लसूण आणि कांदा मसाला 1 चमचा घेतलेला आहे आणि सर्व मसाले मी इथे घेतलेले आहेत। इथे मी एक फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे। तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला। तेल छान गरम झालेले आहे, यामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकूया। यामध्ये लसूण टाकायचं आहे आपल्याला। लसणाला थोडंसं फ्राय करायचं आहे यामध्ये। यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे। कांद्याला आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे। कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे। यामध्ये आपण आता कांदा लसूण मसाला टाकूया। अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट। लाल तिखट तुम्हाला चवीनुसार टाकायचं आहे। यामध्ये आपण आता हे भिजवलेलं मसूर टाकून घेऊया। हे अख्खा मसूर 2 तासापूर्वी भिजवल्यामुळे आपल्याला शिजण्यास छान मदत होते। हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। यामध्ये पाणी टाकायचं आहे। पाणी थोडं जास्तीच टाकायचं आहे आपल्याला। यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया। हे आपल्याला बंद आचेवर अर्ध्या तासासाठी ठेवायचं आहे, न झाकण लावता ठेवायचं आहे आपल्याला। तीस मिनिट झालेले आहेत। अख्खा मसूर छान शिजून झालेला आहे, हे पहा। न झाकण लावताच आपण शिजवून घेतलेला आहे। यावर आपण आता थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया। झणझणीत असा अख्खा मसूर आपला इथं तयार झालेला आहे। आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया।
तर अख्खा मसूरची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्रारुची रेसिपी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून माझ्या रेसिपीचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.